लर्निंग लायसन्ससाठी येणारे प्रश्न आणि त्याची उत्तरं या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि गरजू मित्रांना शेअर करा. दुमार्गी रस्त्यावरून आपण वाहन चालवित आहात. आपल्यासमोर वाहन मंद गतीने जात आहे. समोर रस्ता ओव्हरटेकिंग करण्यासाठी मोकळा आहे. आपण उत्तर उजव्या बाजूने पुढील वाहनास ओव्हरटॅक कराल. मोटार वाहन कायदा 1988 नुसार जोड वाहनासाठी कमाल वेग मर्यादा उत्तर ताशी 50 किलोमीटर. रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाच्या 2 पट्ट्या असल्यास उत्तर पार्किंग करण्यास व थांबण्यास मनाई. पादचारी चौकामध्ये सडक पार करत असेल तर आपण उत्तर पादचाऱ्यांना प्रथम जाण्याचा अधिकार द्याल. 2 मार्गिका असणाऱ्या रस्त्यावर आपल्या वाहनासमोर वाहनांची रांग लागली असल्यास आपण उत्तर योग्य मार्गिकेमध्ये सर्वात शेवटच्या वाहनाच्या मागे वाहन उभे कराल. झेब्रा क्रॉसिंगजवळ पादचारी रस्ता पार करेपर्यंत उत्तर संयम राखून सर्व पादचाऱ्यांनी रस्ता ओलांडेपर्यंत प्रतीक्षा करावी. प्रश्न वर्तुळाकार चौकोनात प्रवेश करताना तुम्ही उत्तर तुमच्या आधी वर्तुळात प्रवेश केलेल्या वाहनांना अग्रक्रमाने जाऊ द्याल. प्रश्न 3 मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील उजव्या बाजूची लेन कशासाठी वापरली जाते? उत्तर ओव्हरटेक करण्यासाठी. प्रश्न हे चिन्ह काय दर्शविते? उत्तर प्रथमोपचार केंद्र. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. हा लर्निंग लायसन्सचा पहिलाच पार्ट आहे. असेच नवीन नवीन पार्ट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब